पुण्यात माझं आयुष्य सुरू होऊन आता जवळजवळ वर्ष झालं होतं. नोकरीच्या निमित्ताने मला शहरात राहायला खोली घ्यावी लागली. वडीलधाऱ्यांनी सांगितलं होतं की मोठ्या शहरात लोकांशी पटकन मिसळू नकोस. कोण काय आहे ते ओळखायला वेळ लागतो. पण मला तसं काहीच वाटलं नाही. पुणे म्हणजे शिक्षणाचं आणि संधीचं शहर. प्रत्येक गल्लीत बोर्डिंग, लॉजिंग आणि भाड्याच्या खोल्या सहज मिळतात. आमची खोली शनिवार पेठेच्या एका जुन्या वाड्यात होती. त्या वाड्यात साधारण 10 खोल्या होत्या. पण माझ्या खोलीच्या अगदी शेजारीच एक खोली नेहमीच रिकामी दिसायची. ही खोली नेहमीच रिकामी का असते हा प्रश्न माझ्या मनात वारंवार यायचा. पण सुरुवातीला फारसं लक्ष दिलं नाही. मी आईसोबत राहत होतो. बाबा गावाकडेच होते आणि माझ्या नोकरीमुळे आई माझ्याबरोबर पुण्यात राहायला आली होती. आई फारच धार्मिक स्वभावाची आणि साध्या मनाची बाई. रोज सकाळी उठल्यावर पूजा, दिवा आणि मग सगळं काम. सुरुवातीला आईलाही या शहराची गडबड थोडी परकी वाटली, पण हळूहळू तीही सावरली. शेजाऱ्यांमध्ये मात्र एक गोष्ट सतत कानावर पडायची. त्या शेजारच्या खोलीत कुणीही टिकत नाही. तिथं काहीतरी आहे. पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मला वाटलं की नेहमीसारखंच गावठी लोकांचं अंधश्रद्धेचं बोलणं असेल. पुण्यासारख्या शहरात भूतबीत काय असणार. मी हसून तो विषय काढून टाकला. पण नंतर लक्षात आलं की हे फक्त 1-2 लोकांचं बोलणं नाही. वाड्यातले जवळजवळ सगळे शेजारी त्या खोलीबद्दल काही ना काही कुजबुजत असत. कोणी म्हणे पावलांचे आवाज ऐकू येतात आणि कोणी तर म्हणायचं तिथे आपोआपच दिवे लागतात आणि बंद होतात. बाळा, आपण दुसरीकडे खोली बघायला हवी का? मला काहीतरी विचित्र वाटतं. मी हसतच म्हणालो, अगं आई, हे सगळं फालतू आहे. शहरातल्या जुन्या वाड्यांमध्ये लाकडी दरवाजे, खिडक्या असतातच की. वारा आला की करकर आवाज होणारच. भूतप्रेत असं काही नसतं. काळजी करू नकोस. आई मान हलवून शांत झाली, पण तिच्या चेहऱ्यावरची छाया मी स्पष्टपणे पाहिली होती. आम्ही त्या खोलीत राहायला आलो आणि काही दिवस छान गेले. पण एका रात्री पहिल्यांदाच एक विचित्र प्रकार घडला. रात्री साधारण 2 वाजता माझी अचानक झोपमोड झाली. खोलीत एकदमच दाट वास आला होता. जणू काही ओलसर माती, धुरकट लाकडाचा आणि कुठल्याशा जुन्या औषधाचा. मला तो वास सहन झाला नाही. खिडकी उघडून बाहेर पाहिलं, पण वारा नव्हता. गॅस, ओव्हन सगळं काही बंद होतं. आई तर गाढ झोपलेली होती. तेवढ्यात माझ्या कानाशी कसलीशी टकटक ऐकू आली. मी जरा दचकलो. आवाज शेजारच्या खोलीकडून येत होता. आयला, कोणी आलंय का काय तिथे? मी स्वतःशीच पुटपुटलो. खोली बराच काळ रिकामी होती. घरमालकही म्हणत होता की लवकरच नवीन भाडेकरू येतील, पण अजून काही ते आले नव्हते. आवाज आता वाढतच गेला. जणू कोणीतरी बंद खोलीतून दरवाजावर हळूहळू ठोके मारत होतं. टक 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 असा काहीसा आवाज येत होता. मी दिवा लावला. दरवाजा उघडून बाहेर पडलो. वाड्याच्या ओसरीवर चांदण्यांचा फिकट प्रकाश पडला होता. संपूर्ण वाडा शांत होता, पण शेजारच्या खोलीचा दरवाजा अंधारात थोडासा हलताना दिसत होता. मी जरा जवळ गेलो. हात लावून पाहिलं तर दरवाजा बंद होता. मी थोडं जोरात ढकललाही, पण तो काही हललाच नाही. आतून बहुतेक कुलूप असावं. भीतीपोटी माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. मी धावतच पुन्हा माझ्या खोलीत परतलो. दिवा चालू ठेवूनच झोपायचा प्रयत्न केला, पण डोळा काही लागेना. दुसऱ्या दिवशी सकाळी वाड्यात गडबड चालू होती. लोक पाणी भरायला, कपडे धुवायला बाहेर आले होते. मी रात्रीचा किस्सा सांगायचं ठरवलं, पण थोडं मागे पुढे पाहिल्यावर माझ्या लक्षात आलं की लोक आधीच त्या खोलीबद्दल बोलत होते. एक बाई म्हणाली, अगं, काल रात्री पुन्हा आवाज येत होता. कोणीतरी चालतंय, मला तर असं वाटत होतं. दुसरा एक माणूस हळूवार आवाजात म्हणाला, काय नवीन भाडेकरू येणार म्हणे ना, बघू आता हे किती दिवस टिकतात. मी त्यांचं बोलणं कान देऊन ऐकत होतो, पण त्यांना काहीही बोललो नाही. आतून मात्र भीतीचा बिजंकूर रुजू लागला. काही दिवसांनी
आईला स्वतःलाच विचित्र अनुभव आला. सकाळी ती म्हणाली, काल रात्री झोपेतून अचानक जाग आली. कोणीतरी खिडकीजवळ उभं आहे असं मला वाटून गेलं. मी उठून पाहिलं तर पांढरट कपड्यातली एक बाई तिथे उभी असल्याचं दिसलं. पण मी कोण आहे असं म्हटल्यावर ती हळूवार नाहीशी झाली. मी आईला समजवलं की हे स्वप्न असेल किंवा तुला भास झाला असेल. पण माझ्याही मनात कुठेतरी धाक बसला होता. शेवटी एके दिवशी त्या शेजारच्या खोलीत खरंच नवीन भाडेकरू आले. एक दाम्पत्य आणि त्यांची एक लहानशी मुलगी. सुरुवातीला सुरेश, मीना आणि त्यांची लहान मुलगी सोनू खूपच आनंदी दिसत होते. नवीन खोलीत राहायला आल्यामुळे ते स्वच्छता करत होते, नवीन पडदे टांगत होते, स्वयंपाकघर सजवत होते. वाड्यातील लोकांनी त्यांना बघताच एकमेकात कुजबूज करायला सुरुवात केली. बघू आता किती दिवस टिकतात ते, असं काहीसं ते बोलत होते. मी आणि आई त्यांना मदत करत होतो. सोनू लहान आणि गोड मुलगी होती. ती आईशी पटकन जुळली, पण आमच्याच मनात शंकेची एक रेष ओढलेली होती. हे लोक खरंच टिकतील का? त्या घरात शिरल्याच्या पहिल्याच रात्री त्यांना विचित्र अनुभव यायला सुरुवात झाली. रात्र झाली होती. साधारण 12 वाजले असावेत. वाड्यात सगळीकडे नीरव शांतता पसरली होती आणि अचानक शेजारच्या खोलीतून एका लहान मुलीची मोठ्याने किंकाळी ऐकू आली. मी आणि आई दचकून उठलो. सुरेश आणि मीना घाबरलेले दार उघडून उभे होते. काय झालं? मी विचारलं असता सुरेश घाबरून म्हणाला, सोनू सोनू झोपेतून किंचाळली आणि म्हणते तिला कोणीतरी दिसलं. आम्ही आतमध्ये गेलो. सोनू मोठमोठ्याने रडत होती. आईने तिला जवळ घेतलं. काय बाळा, काय झालं? सोनू हुंदकी देत म्हणाली, आई, ड्रमवर तिथे एक बाई बसलेली होती. लाल साडी घातलेली. तिच्या कपाळावर भलं मोठं कुंकू होतं आणि तिचा चेहरा खूपच भयानक. तिने मला हात दाखवला आणि तिच्याकडे यायला सांगत होती. सगळ्यांचे चेहरे आता पांढरे झाले. मी टॉर्च घेऊन खोलीत चहूबाजूंनी पाहिलं, पण तिथे कुणीही नव्हतं. ड्रम रिकामा होता. अगं बाळा, तुला स्वप्न पडलं असेल, मी म्हणालो. पण मनात मात्र माझ्याही भीतीची रेघ ओढली होती. दुसऱ्या रात्री मीना पाणी प्यायला उठली. रात्र 2:30ची होती. वाड्यात सर्वत्र अंधार दाटला होता. ती स्वयंपाकघराकडे जात होती आणि तेवढ्यात जिन्याच्या कोपऱ्यात तिला एक काळी सावली बसलेली दिसली. ती थिजून थांबली. सावली हळूहळू हालचाल करू लागली. डोळ्यांसमोरून एक थंड वारा गेला. कोण आहे तिथं? मीनाचा आवाज थरथरला, पण समोरून काहीही उत्तर आलं नाही. फक्त जिन्याच्या पायऱ्यांवर टक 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 असा आवाज. भीतीने मीना किंचाळली आणि तिथेच बेशुद्ध पडली. सुरेश धावतच आला. आम्हीही बाहेर आलो. ती शुद्धीवर आल्यावर हातपाय थरथरत म्हणाली, मी एक सावली पाहिली, काळी सावली, माझ्या डोळ्यांसमोरच. आम्ही कसं बस तिला सावरलं. पण त्या दिवसानंतर मात्र मीनाची वागणूक बदलली होती. मीना पूर्वी अगदी साधी, शांत स्वभावाची होती, पण त्या घटनेनंतर तिचं वागणं बदललं होतं. ती नेहमीच एकटी बसून काहीतरी पुटपुटत असे. डोळे लालसर दिसू लागले. आधी न आवडणारं चिकन ती आता वेड्यासारखं खाऊ लागली. बोलताना तिच्या घशातून भेसूर आणि एखादा परका आवाज ऐकू यायचा. सुरेश मात्र प्रचंड घाबरला होता. सोनूही तिच्या जवळ जायला घाबरत होती. त्याने एक दिवस मला सांगितलं, भाऊ, मीना आधीसारखी राहिली नाहीये. मला भीती वाटते. रात्री ती कधी कधी डोळे मोठे करून माझ्याकडे बघते आणि काहीतरी कुजबुजते. ही जागा आमची आहे, इथून निघून जा, असलं काहीसं बरळत असते. मी काहीही बोललो नाही, पण माझ्या अंगावर आता काटा उभा राहिला होता. त्या घटनेनंतर 2 दिवसांनीच मी स्वतः भीतीचा साक्षीदार झालो. रात्र साधारण 3ची होती. बाहेर कुत्रे ओरडत होते. मला झोपही येत नव्हती. म्हणून मी उठलो आणि जरासं बाहेर चालावं म्हणून घराच्या बाहेर आलो. शेजारच्या खोलीतून मला कसलासा आवाज आला. भेसूर कुजबुजणं आणि भांड्यांचा आवाज. मी हळूवार आवाजाच्या दिशेने गेलो आणि खिडकीतून आतमध्ये डोकावलं. किचनमध्ये एका बाईची पाठ दिसली. ती पाठमोरी बसलेली होती.
तिच्या हातात धारदार सुरा होता आणि तो तिने सुरेशच्या गळ्याजवळ धरला होता. मी घाबरून विचारलं, कोण आहे तिथं? आणि तिने जे काही केलं ते बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. तिने चक्क तिची मान गोल फिरवली, म्हणजे 360 डिग्री. तिचा चेहरा रक्ताने माखलेला, तिच्या डोळ्यांमधून ज्वाला निघत होत्या आणि ती खरड्या आवाजात म्हणाली, ही खोली माझी आहे, इथं फक्त माझा ताबा आहे. इथून निघून जा, नाहीतर सगळ्यांना संपवीन. माझं आता रक्त गोठलं. मी जाग्यावरून हलूही शकत नव्हतो. त्या क्षणी अचानक दिवे लुकलुकले आणि ती सावली तिथून नाहीशी झाली. मी कसाबसा हिंमत एकवटून त्यांच्या घरात गेलो. सुरेश जमिनीवर बेशुद्ध पडला होता. मी आरडाओरडा करून सगळ्यांना जागं केलं. आम्ही सगळे धडधडत्या हृदयाने माझ्या खोलीत बसलो होतो. तेवढ्यात एक शेजारच्या काकू म्हणाल्या, खूप वर्षांपूर्वी इथे एक म्हातारी बाई राहायची. एकटीच होती. लोक म्हणतात तिला जादूटोणा माहीत होता. एक दिवस अचानक ती आजारी पडली आणि तिच्या ह्याच खोलीत तिचे प्राण गेले. पण तिचा आत्मा अजूनही इथे सडकून राहिला आहे, म्हणून कोणीही या खोलीत टिकत नाही. खरं तर तिचा आत्मा त्यांना टिकू देत नाही. सुरेश रडतच म्हणाला, आम्हाला वाचवा ताई, आमची मुलगी खूपच घाबरली आहे. आई म्हणाली, आज रात्र आमच्याकडे झोपा. आईने सोनूचे कान फुकले. उद्या घरमालकाला सांगा हे घर सोडायचे आणि उद्याच ही खोली खाली करा. खरं तर हे घर सोडलेलंच बरं. संपूर्ण रात्र त्याने आमच्या खोलीतच काढली. सकाळी घरमालकाला सर्व हकीकत सांगितली. घरमालक गप्प बसला आणि नंतर निराश होऊन मान डोलवत म्हणाला, माहिती आहे मला, पण ही खोली माझ्या आईची होती. तिच्या आत्म्याने अजून ती सोडलेली नाही आणि तिचा आत्मा कोणालाही इथे टिकू देत नाही. त्याच दिवशी सुरेश आणि मीना हे कुटुंब वाड्यात सोडून गेलं आणि पुन्हा ती खोली रिकामी झाली. दरवाजावर मोठं कुलूप टाकलं गेलं. वाड्यात सगळीकडे आता शांतता परत आली. पण ती शांतता खरी नव्हती. सगळ्यांच्याच मनात कुठेतरी अस्वस्थता होती. दुसऱ्याच दिवशी सकाळी मी घरमालकाला भेटायला गेलो. माझ्या मनात शेकडो प्रश्न होते. काका, हे सगळं खरंच आहे का? का कोणाचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय त्या खोलीत? तुम्ही का लपवत आहात? तो काही वेळ गप्प बसला आणि मग सुस्कारा टाकत म्हणाला, त्या खोलीत माझी आई राहायची, एकटीच. खूपच हट्टी होती. जादूटोण्याचा अभ्यास करायची. गावात लोक तिला डायन म्हणायचे. एक दिवस अचानकच ती आजारी पडली. डॉक्टर आले, पण औषधं उपयोगी पडली नाहीत. तिच्या मृत्यूपूर्वीच ती सतत म्हणत होती, ही खोली माझी आहे, माझ्या परवानगीशिवाय कुणीही इथे राहू शकत नाही. आणि खरंच ती मेल्यापासून कुणीही इथे टिकत नाही. 5 कुटुंब आली आणि निघून गेली. प्रत्येकावर काहीतरी संकट आलं. त्याच्या डोळ्यांमध्ये पाणी दाटलं होतं. माझ्या आईचा आत्मा अजूनही इथून गेला नाही, म्हणून मी ही खोली कायमची बंद करणार आहे. त्या दिवशी घरमालकाने मिस्त्री बोलवून घेतले. लोखंडी पट्ट्या लावून दरवाजावर कायमची बंदी घालण्यात आली. खिडक्यांना विटा लावून बंद केलं. आता तिथे राहणं तर दूरच, आत डोकावणंही शक्य नव्हतं. वाड्यातले लोक आता पूर्णपणे निश्चिंत झाले. झालं, आता शांतता मिळेल, कुणीतरी म्हणालं. पण मनाच्या एका कोपऱ्यात सगळ्यांना शंका होती, हे खरंच संपलं का? काही दिवस शांततेत गेले. लोक आता ते विसरू लागले. पण मग आली अमावस्येची रात्र. त्या रात्री वाड्यात विचित्र वातावरण होतं. सर्वत्र स्मशान शांतता पसरलेली होती. आकाश काळं, चांदणंही नाही. सर्वत्र वारा सुटला होता. कुत्रे मोठमोठ्याने विवळत होते. सगळेजण दारं खिडक्या बंद करून बसले होते. आणि रात्री साधारण जवळपास 12च्या सुमारास एक आवाज सर्वत्र घुमू लागला. टक टक टक. तो आवाज येत होता त्याच बंद खोलीतून. मी खिडकीतून पाहिलं. दरवाजाला ज्या लोखंडी पट्ट्या होत्या त्या हळूहळू हलत होत्या. कोणीतरी आतून जोरात ठोके मारत होतं. आई भीतीने म्हणाली, बघ बाळा,
म्हटलं होतं ना, आत्मा अजून इथंच आहे. आता हळूहळू तो आवाज वाढू लागला. दरवाजा हलायला लागला आणि अचानक आतून एक किंकाळी घुमली. ही जागा माझी आहे. तुम्ही सगळे इथून निघून जा, नाहीतर मी कोणालाही सोडणार नाही. मी आता घामाघूम झालो. आईने माझा हात घट्ट पकडला. वाड्यात सगळेच लोक जागे झाले होते, पण कुणीही बाहेर यायची हिंमत करत नव्हतं. त्या रात्रीनंतर लोकांनी ठरवलं, त्या खोलीकडे कुणीही जाणार नाही. घरमालकाने पुन्हा विटा लावल्या. तिथं पाट्या ठेवल्या गेल्या. आता ती खोली पूर्णपणे दफन झाली होती. पण आजही वाड्यातल्या लोकांच्या मते अमावस्येच्या रात्री तिथून स्त्रीच्या हसण्याचा आवाज येतो. कधी खिडकीच्या फटीतून लाल कुमकुम लागलेला हात हळूवार बाहेर येताना दिसतो. आणि कधी कधी रात्री वाटसरूंना कुणीतरी पाठमोरी बाई जिन्याच्या टोकावर बसलेली दिसते. मी मात्र काही दिवसातच ती खोली खाली केली आणि दुसरीकडे राहायला गेलो. पण आजही कधी कधी मला स्वप्नात ती बाई दिसते. तिचं ते भलं मोठं कुंकू आणि तिचा तो भेसूर आणि किळसवाना रक्ताळलेला चेहरा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.